दिवचले सेतू संगमाचेर स्वामी विवेकानंदाच्या भव्य पुतळ्याचे अनावरण झाले. स्वामी विवेकानंद सेवा समिती आणि डिचोली बचाव अभियानाच्या या सुवाळ्याक लोकांचो मोठो प्रतिसाद. सुवाळ्याक रामकृष्ण मठ पुणेचे अध्यक्ष स्वामी श्रीकानंदाजी आशिल्ले. राष्ट्र उबारपाक स्वामी विवेकानंदाची पुस्तकां वाचात म्हणून उलो. बाकी शिक्षण पोट भरायचं शिक्षण आपल्या शाळा कॉलेजमध्ये मिळू शकते, पण जर खरा मनुष्य व्हायचं असेल, मॅन मेकिंग, कॅरेक्टर बिल्डिंग, नेशन बिल्डिंग एज्युकेशन जर आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याला स्वामीजींचं साहित्य वाचावंच लागेल. गोयचे रामकृष्ण मठाचे स्वामी महेशात्मानंदजीन एकठांय रावपाचे महत्व सांगले. इसलिए बोलते हैं कमिंग टुगेदर इज बिगिनिंग, स्टेइंग टुगेदर इज प्रोग्रेस, वर्किंग टुगेदर इज सक्सेस. सब लोग मिलजुल के अगर किए काम तो अद्भुत हो सकते हैं. ये जीवंत निदर्शन है जो स्वामी जी को यहाँ पर अपने हम उसको ये मूर्ति के हिसाब से नहीं देखते, जीवंत स्वामी विवेकानंद यहाँ आके विराजमान हुए, ऐसा सोचना चाहिए. प्रुडंटा खातीर सिद्धार्थ कांबळी.